नमस्कार, मधुशाच रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत। तर आज आपण भरलेली वांगी किंवा तुम्ही याला मसाला वांगीसुद्धा म्हणू शकता, तर ती कशी बनवायची ती या व्हिडिओमध्ये बघतोय। तर मी इथे अशी काळी वांगी घेतलेली आहेत। शक्यतो या वांग्याचा कलर निळा असतो, पण याला म्हणताना काळी वांगी म्हणतात। आणि वांगी कधी घेताना काटेरी वांगी घ्यायचे, म्हणजे काटेरी वांग्याला चव छान असते। फार मोठंही नाही आणि फार छोटंही नाही, मध्यम आकाराचं वांगं घ्यायचं। एकदम छोटं जर वांगं तुम्ही घेतलं तर ते थोडंसं कडवट लागतं, आणि जर मोठं घेतलं तर ते निब्बर असतं आणि त्याच्यामध्ये बिया असतात, पाहिजे तितकी चव आपल्याला लागत नाही। तर आता ही वांगी मी व्यवस्थित कट करून घेते। त्याची आता वांगी कट करताना देठ पूर्णपणे कधीच कट करायचा नाही, कारण जी वांग्याची चव असते तर ती त्याच्या देठामध्येच असते। आता मी तर वांग्याला कट देऊन घेतलेत। मी 4 कटमध्ये वांगं कट केले। तुम्हाला जर तुम्ही 6 कटमध्ये, कोणी 8 कटमध्ये करत असेल तर ते करून घेतलं तरी चालेल। आता वांगी कट केल्यानंतर एका मिठाच्या पाण्यामध्ये घालून घ्यायची, म्हणजे मसाला बनवेपर्यंत वांगी अजिबात काळी पडणार नाहीत। किंवा तुम्ही डायरेक्ट मसाला बनवून लगेच वांगं कट करून त्यामध्ये मसाला भरला तरीसुद्धा चालेल। तर आता मी इथे एक बाउल घेतला आहे आणि यामध्ये आपण मसाला घेतो आहे। इथे मी घेते 3 चमचे भाजलेले शेंगदाण्याचं कूट। आपण यामध्ये कोणतंही वाटण न करता किंवा ग्रेव्ही न बनवता आज हे मसाला वांगं बनवतो आहे। अगदी फटाफट बनवून रेसिपी तयार होते। एक मध्यम आकाराचा कांदा एकदम बारीक कट करून घेतला आहे। तो कांदा आहे असा कच्चाच घालून घ्यायचा आहे। कांदा या भाजीमध्ये घातल्यानंतर भाजीला चव छान येते, त्यामुळे तुम्ही सुद्धा वापरा। 1 चमचा धना पावडर इथं मी वापरली। तुम्ही जिरा पावडरसुद्धा वापरू शकता, पण मी इथं वापरत नाही आहे। आणि मोठे 2 चमचे इथं मी कांदा लसूण मसाला वापरला आहे। आता हे जे वांगं आपण बनवतो आहे तर ह्या रेसिपीसाठी कांदा लसूण मसाला वापरायचा, म्हणजे आणि भाजीला चव छान येते आणि भाजीची ग्रेव्हीसुद्धा छान अशी मिळून येते। कारण यामध्ये आपण खोबरं वापरलेलं नाही आहे, फक्त शेंगदाण्याचं कूट वापरलं आहे। आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेते आणि वरून फ्रेश अशी बारीक चिरलेली कोथिंबीर। आता या व्यतिरिक्त आपण यामध्ये दुसरे कोणतेही मसाले ॲड करायचे नाही आहेत। हा मसाला छान असा मिक्स करून घ्यायचा आहे आणि थोडंसं पाणी घालून याला आपण जसं वांग्यामध्ये भरता येईल तितका मसाला ओलसर करून घ्यायचा। तुम्हाला जर याऐवजी पाणी वापरायचं नसेल तर थोडंसं तेल टाकूनसुद्धा तुम्ही मसाला मिक्स करू शकता। आणि आता वांग्यामध्ये छान असा मसाला दाबून भरून घ्यायचा। जितका बसतोय तितकाच मसाला वांग्यामध्ये भरायचा, एक्स्ट्राचा मसाला वरती लावायचा नाही, कारण तो वांगी तेलामध्ये टाकल्यानंतर बाहेर येतो। आणि हे बघा, अशा पद्धतीने एकदम छान असं वांगं भरून तयार झालं आहे। हाताने वांग्यामध्ये मसाला भरला की तो अगदी व्यवस्थित भरता येतो आणि छान बसतो सुद्धा। मी अशा पद्धतीने सगळी वांगी मसाल्याने छान अशी कोट करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते। हे बघा, थोडासा मसाला, एक 2 ते 2.5 चमचे मसाला माझ्याकडे शिल्लक राहिला आहे। तो मसाला आपण फोडणीमध्ये वापरायचा। आता वांगी सगळी व्यवस्थित भरून झालेत। आता आपण भाजीला फोडणी देऊयात। आता फोडणी देताना कोणते मसाले वगैरे वापरायचे नाही आहेत, कारण सगळे मसाले मीठ आपण या मसाला आपण वांग्यामध्ये भरणार होतो त्या मसाल्यामध्येच मिक्स केले। आता इथं मी कढई गॅसवरती गरम करायला ठेवली आहे आणि साधारणतः 3 मोठे चमचे तेल मी इथं घेतलं आहे। आता जेव्हा तुम्ही भरलेला दोडका असो किंवा भरलेली वांगी असो ते बनवता, तर त्याच्यासाठी तेलाचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवायचं, म्हणजे या भाज्या थोड्याशा तर्रीदारच छान लागतात। आता यामध्ये मी थोडीशी मोहरी आणि जिरं घालून घेतले। याची छान अशी तडतडून फोडणी बसली की भाजीला चवसुद्धा छान येते। आता नंतर यामध्ये मी घालते लसणाची पात। माझ्याकडे लसणाची ओली पात होती, त्यामध्ये थोडंसं मीठ घालून मी छान अशी मिक्सरला बारीक करून ठेवले। जर तुमच्याकडे, म्हणजे शक्यतो या भाजीमध्ये लसणाची पात वापरत नाही, ठेचलेला लसूण वापरतात, पण माझ्याकडे पात होती आणि त्याने भाजीला चव अजून छान येईल म्हणून मी इथं लसणाची पात घातली। आता एक जो शिल्लक राहिलेला मसाला होता तो मसाला घालून तेलामध्ये छान असा परतून घ्यायचा। तुम्हीसुद्धा अशी लसणाची जर पात असेल तर ती स्वच्छ धुवून बारीक कट करून घ्यायची आणि त्यामध्ये थोडंसं मीठ घालून मिक्सरला छान अशी बारीक करून तुम्ही एका डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवू शकता। अगदी महिनाभर म्हटलं तरी आरामात टिकेल, त्याचा वाससुद्धा अजिबात जात नाही आणि भाजीला चवसुद्धा खूप छान लागते। आता मसाला छान असा तेल सुटेपर्यंत परतून झाला आहे आणि तुम्ही बघू शकता छान असं तेलसुद्धा यामधून रिलीज झालं आहे। आता यामध्ये आपण वांगी घालून घ्यायचे। एक एक करून वांगी मसाल्यामध्ये सोडून घ्यायची आणि अगदी हलक्या हाताने याला छान असं मिक्स करून घ्यायचं। ही जी आपण वांगी घेतलेले साधारणतः 300 ग्रॅम वांगी आहेत आणि 4 ते 5 लोकांसाठी पुरेल इतक्या क्वांटिटीमध्ये ही भाजी तयार होते। छान असं याला मिक्स करून घेतलं की याच्यावरती झाकण ठेवून आता आपण ही 5 मिनिट वांगी अशीच मसाल्यामध्ये छान अशी शिजवून घेणार आहोत।
म्हणजे जो मसाल्याचा फ्लेवर आहे तो वांग्यामध्ये छान असा उतरेल. तुम्ही जर लगेच पाणी ओतलं तर वांगी अशी थोडीशी बेचव लागतात. त्यामुळे कोणत्याही प्रकारची भरलेली भाजी असो, दोडका असो किंवा वांगं असो, ते एक 5 ते 6 मिनिटं छान असं मसाल्यामध्ये फ्राय होऊन द्यायचं आणि मगच त्यामध्ये गरम पाणी घालायचं. आता मी सुद्धा इथं 5 मिनिट छान अशी वांगी तेलामध्ये परतून घेतलेत आणि मगच यामध्ये गरम पाणी घातले. आता तुम्हाला जितक्या क्वांटिटीमध्ये भाजी हवी त्या क्वांटिटीमध्ये तुम्ही पाणी इथं ओतू शकता. मी साधारणतः इथं पाऊण लिटर पाणी घेतलं आहे, म्हणजे एक 2 ते 2.5 ग्लास पाणी असेल, कारण आपली वांगी शिजणार आहेत आणि त्यानंतर भाजीची क्वांटिटीसुद्धा थोडीशी कमी होते. तुम्हाला जर आता ही भाजी थोडीशी पातळ वाटत असेल, पण जसजशी वांगी शिजत जातील तसतशी भाजी छान अशी दाटसरसुद्धा होते. हे बघा, भाजीला पहिली उकळी आली. मी एक त्याच्यामध्ये उलताना ठेवले आणि त्याच्यावरती अर्धं झाकण ठेवले, म्हणजे भाजीची जी तर्री आहे ती जात नाही आणि वांगीसुद्धा छान अशी शिजून होतात. हे बघा, छान अशी थोड्या वेळानंतर वांगी मस्त शिजलेत. तुम्ही याला एखादं टूथपिक किंवा एखादा काटेरी चमचा घेऊन चेक करू शकता वांगं कितपत शिजले. शक्यतो वांग्याची भाजी बनवताना वांगं फार असं एक्स्ट्राचं ओव्हर कुक करायचं नाही, त्यामुळे वांग्याची चव बदलते आणि वांगं थोडंसं गिळगिळ होतं. वांगं थोडंसं जर कच्चं राहिलं तरच ते चवीला छान लागतं. आणि अशा पद्धतीने आपली एकदम झणझणीत अशी भरलेल्या मसाला वांग्याची भाजीसुद्धा बनवून तयार झाले. तुम्ही भाजी मस्त अशी भाकरीसोबत चुरून खा, अप्रतिम चव लागते. तुम्ही अगदी दुसऱ्या नॉनव्हेजच्या भाज्यासुद्धा विसराल, इतकी छान आणि टेस्टी भाजी तयार होते. तुम्ही भाकरीसोबत खा किंवा चपातीसोबत खा, पण चुरून खाल्ल्यानंतर या भाजीची चव मात्र खूप छान लागते. आणि मग तुम्हीसुद्धा अशी भरलेल्या वांग्याची रेसिपी नक्कीच बनवून बघा. कधी मार्केटमध्ये असो किंवा शेतामध्ये घरी गेल्यानंतर असो, अशी छान अशी कोवळी किंवा मस्त अशी ताजी ताजी वांगी बघितली की असं भरलेलं वांगं बनवण्याचा अजिबात मला तरी आवडत नाही. आणि अशी भाजी मलासुद्धा खूप आवडते आणि तुम्हीसुद्धा या पद्धतीने करून बघा, तुमच्या घरच्यांनासुद्धा खूप आवडेल. जर तुमच्या घरचे वांगे न खाणारेसुद्धा कोणी असेल तर ते सुद्धा अगदी आवडीने अशी वांग्याची भाजी खातील. आणि ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा.